नमस्कार, मी अनुराग अशोक माने एसर ड्रॉइंग कट्टा या आपल्या यूट्यूब एज्युकेशन चॅनेलवर सर्वांचं स्वागत करतो. आजचा टॉपिक आहे सेट स्क्वेअरच्या सहाय्याने पॅरलल लाईन्स कशा काढायचे. व्हिडिओ छोटा आहे पण आपल्याला दोन वर्ष ह्याचा पूर्णपणे फायदा होणार आहे. ह्या दोन वर्षात आपण पॅरलल लाईन्स, इन्क्लाइन लाईन्स, सेट स्क्वेअरच्या सहाय्याने कशा काढणार आहेत ते बघणार आहेत. त्यामध्ये दोन प्रकारचे सेट स्क्वेअर असतात. आता हा सेट स्क्वेअर दिसतोय तो 30, 60, 90 ह्या डिग्रीमध्ये असतो आणि हा सेट स्क्वेअर आहे तो 45, 45, 90. आता या दोन्ही सेट स्क्वेअरच्या सहाय्याने आपण पॅरलल लाईन्स कशा काढायच्या ते बघायचं. ज्यावेळेस तुम्हाला ड्रॉइंग शीट दिलेली असतील त्या शीटवर बॉर्डर लाईन्स, ह्या बॉर्डर लाईन्स नसतात, त्या सुरुवातीला आपल्याला काढाव्या लागतात. ज्यावेळेस तुम्ही बॉर्डर लाईन काढाल त्या बॉर्डर लाईनचा उपयोग रेफरन्स लाईन म्हणून केला जातो. रेफरन्स लाईन म्हणजे काय, त्या लाईनला दुसरी पॅरलल लाईन काढायची असेल तर सुरुवातीची जी लाईन असते तिला काय म्हणायचं, पॅरलल लाईन्स. आता ही लाईन दिसते ती हॉरिझॉन्टल लाईन आहे आणि ही लाईन दिसते ती व्हर्टिकल लाईन आहे. सुरुवातीला आपण हॉरिझॉन्टल लाईनला पॅरलल लाईन काढून घेऊयात. त्यावेळेस जी हॉरिझॉन्टल लाईन आहे ती झाली रेफरन्स लाईन. एक सेट स्क्वेअर त्या लाईनला बरोबर मॅच करून घ्यायचं ह्याप्रमाणे. मॅच केल्यानंतर आता ज्या लाईनला जी बाजू मॅच केली सेट स्क्वेअरची ती बाजू मोकळी सोडून द्यायची. आता राहिली कुठली बाजू, एकतर ह्या साईडची आणि दुसरी ह्या साईडची. दोन्हीपैकी कुठली यूज करणार, आपण ह्या साईडची घेतली तर आपल्याला ड्रॉइंग शीटवर दुसरा सेट स्क्वेअर बसणार आहे, ही घेतली तरी चालते. आता त्याचप्रमाणे ह्या साईडची घेतली तर इथं पेज ब्रेक झालेला आहे, म्हणून घेतली तर सेट स्क्वेअर वाकडा बसणार, त्यामुळे पॅरलल लाईन येणार नाही. ह्या साईडचा सेट स्क्वेअर म्हणजे ह्या साईडची बाजू घ्यायची, त्या साईडच्या बाजूला दुसरा सेट स्क्वेअर अटॅच करायचा. अटॅच केल्यानंतर तो फिक्स पकडायचा, ह्या साईडचा फिक्स केल्यानंतर जो रेफरन्स लाईनला सेट स्क्वेअर पकडलेला आहे तो फक्त स्लाइड करायचा. आता आपल्याला त्या लाईनच्या खाली दुसरी लाईन म्हणजे पॅरलल लाईन काढायची, म्हणून हा सेट स्क्वेअर ह्या सेट स्क्वेअरवर स्लाइड करायचा. कोणत्या साईडला, पण खालच्या साईडला, कारण तिथं खाली आपल्याला लाईन काढायची आहे म्हणून खालच्या साईडला. ह्याप्रमाणे स्लायडिंग स्लायडिंग करताना जो सेट स्क्वेअर फिक्स केलेला आहे तो हलू द्यायचा नाही. जर तो हलला तर आपली पॅरलल लाईन येणार नाही. ह्याप्रमाणे या हॉरिझॉन्टल लाईनला पॅरलल लाईन आली. परत ह्याच लाईनला खाली काढायचा असेल तर हा सेट स्क्वेअर ॲज इट इज ठेवायचा आणि दुसरी लाईन पुन्हा वळून घ्यायची. हे झालं हॉरिझॉन्टल लाईनला पॅरलल लाईन्स. नेक्स्ट ही व्हर्टिकल लाईन आहे, त्या व्हर्टिकल लाईनला दुसरा सेट स्क्वेअर, पहिला सेट स्क्वेअर मॅच करा. आता ही बाजू घ्यायची कारण ह्याची लेंथ कमी आहे म्हणून ह्याप्रमाणे अटॅच करणे. आता ज्या लाईनला जी बाजू अटॅच केली ती बाजू सोडून द्यायची. राहिली कुठली बाजू, ही एक बाजू राहते आणि ही एक बाजू राहते. आता वरची बाजू तर घेणार नाही कारण ड्रॉइंग शीटच्या खाली जातो आहे, बाहेर जातो आहे सेट स्क्वेअर, म्हणून तो घेऊन चालणार नाही. त्यामुळे ही बाजू घेणे, ही बाजू घेतल्यानंतर याप्रमाणे दुसरा सेट स्क्वेअर अटॅच करणे. अटॅच केल्यानंतर दुसरा सेट स्क्वेअर फिक्स करणे. फिक्स केल्यानंतर जे रेफरन्स लाईनला सेट स्क्वेअर अटॅच केला आहे तो स्लाइड करणे. ह्याप्रमाणे स्लाइड केल्यानंतर ह्या रेफरन्स लाईनला ही लाईन येणारी लाईन पॅरलल येते, आली बरोबर पॅरलल. याचप्रमाणे ड्रॉइंग शीटवर किंवा एक्झाम देताना फक्त आणि फक्त सेट स्क्वेअरचाच उपयोग करणे. मार्केटमध्ये तुम्हाला रोलर भेटेल, ड्राफ्टर भेटेल. जर रोलर घेतला तो रोलर तुम्हाला स्लाइडिंगला प्रॉब्लेम येणार आणि त्यामुळे पॅरलल लाईन येणार नाही. आणि ड्राफ्टर घेतला तर तुम्ही अटॅच करू शकता ड्रॉइंग टेबलवर, पण ते अटॅच केल्यानंतर त्याचा नटमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे तो काय होणार, वारंवार हलणार आणि हलल्यानंतर पुन्हा ते पॅरलल लाईन्स येणार नाहीत. आता आपण बघितलं हॉरिझॉन्टल लाईनला पॅरलल, व्हर्टिकलला पॅरलल. आता इन्क्लाइन लाईन, तिरकस लाईनला पॅरलल काढायची असेल तर अंदाजे एक लाईन काढणे, ह्या लाईनला दुसरी लाईन पॅरलल काढायची,
त्यावेळेस ही लाईन काय असणार आहे, रेफरन्स लाईन। त्या रेफरन्स लाईनला एक सेट स्क्वेअर अटॅच करणे, दुसरा सेट स्क्वेअर ह्या साईडला अटॅच करणे, अटॅच केल्यानंतर तो सेट स्क्वेअर फिक्स करणे आणि तो सेट स्क्वेअर ॲट रेफरन्स लाईनला लावलेला स्लाइड करणे आणि पॅरलल लाईन काढणे। ह्या प्रकारे दोन सेट स्क्वेअरचा उपयोग करून आपण पॅरलल लाईन कशा काढल्या ते शिकल्या। व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करणे, लाईक करून शेअर करणे, जेणेकरून तुमच्या तुमच्या मित्रांना पण हा व्हिडिओ बघता येईल। माझ्या यूट्यूब चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या शेजारी बेल आयकॉन येतं, बेल आयकॉनला टच करा, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचा नोटिफिकेशन मिळून जाईल, ह्यासाठी बेल आयकॉनला टच करा। काही शंका असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता। धन्यवाद।